उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय. आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा. प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. विकासाची दूरदृष्टी घेऊन सर्व सहकार्यांना सोबत घेऊन विकासाच्या मार्गाने चालणारे असे मनीष दळवी आहेत. असे जावई आम्हाला या कोकणवासियांनी दिले असे आभार मानत भविष्यकाळ हा तुमचा आहे, त्यामुळे या भविष्यकाळाच्या घोड्यावरती स्वार व्हा आणि मार्गक्रमण करा अशा शुभेच्छा गोवा राज्याचे माजी उपमुख्यमंत्री रमाकांत खलप यांनी मनीष दळवी यांना वाढदिवसानिमित्त दिल्या. पाहूयात. ज्याची देही याची डोळा पाहण्याचं भाग्य प्रत्येक बाबत सासरी भाऊची इच्छा असते ते आपल्याला मिळावं. त्याप्रमाणे शांत स्वभावाचा आहे, संयमी आहे, विकासाची दृष्टी असलेला आहे, भविष्याकडे डोळे लावून पाहणारा आहे आणि स्वतःबरोबर इतर सगळ्या आपल्या सहकार्यांना पुढे घेऊन विकासाच्या मार्गावर चालणारा असा हा तरुण आहे. कुटुंबाबद्दल बोलायचं झालं तर मी म्हणे जावई जेव्हा घरी येतात तेव्हा सासू मिळून गोड शिरा करतात नाही का. त्या शिऱ्यात जर बेदाणा असला तर त्या शिऱ्याची चव काही वेगळीच असते. तशा बेदाणा स्वरूपाचे आपण जावई आणि तुम्ही कोकण भाषेने संधी आम्हाला दिली त्याबद्दल तुमचे आभार मानतो. तुमच्या भविष्याबद्दल ईश्वरची जबाबदारी भविष्य मोठं व्हावं अशी तुमच्याकडे मागणी. आज ते 42व्या वर्षात पदार्पण करताय आणि गाडीतनं येता येता माझ्या डोक्यामध्ये 42 आकडा असा फिरू लागला. 8 ऑगस्टला भारत छोडो आंदोलनाची तारीख आहे. 8 ऑगस्ट 1942 साली भारत छोडो आंदोलन सुरू झालं. ब्रिटिशांना हाकलून लावण्यासाठी झालं त्यावेळी महायुद्ध चालू होतं. आज आपल्याला काय हाकलून द्यायचं आहे? ब्रिटिश गेले तरी त्या ब्रिटिश कारकिर्दीमध्ये त्या काही अनिष्ट गोष्टी राहून गेल्या असतील आपल्यामध्ये, त्या अनिष्ट गोष्टी आपल्याला हाकलायच्या. विशेष म्हणजे आपल्या तरुणाला, नव्या पिढीला नव्या युगाची आव्हानं स्वीकारण्यासाठी आपल्याला त्यांना तयार करायचं आहे. शैक्षणिक क्षेत्रामध्ये फार मोठे परिवर्तन घडत आहे. भारत सरकारने नव्या योजना शैक्षणिक सुधारणा व्हाव्यात यासाठी जाहीर केल्या. 1991 नंतर जेव्हा आपल्या भारतीय अर्थव्यवस्थेला तत्कालीन पंतप्रधान नरसिंहराव आणि तत्कालीन फायनान्स मिनिस्टर जे नंतर पंतप्रधान झाले डॉक्टर मनमोहन सिंग यांनी एक वेगळी कलाटणी दिली आणि भारताच्या अर्थव्यवस्थेचा वारू अक्षरशः वायुवेगाने दौडून आला. आणि त्यावेळेस एक चांगली गोष्ट घडली, दुसरी थोडीशी आपल्याला वाईट वाटणारी गोष्ट घडली की सहकार क्षेत्राला त्या वेळच्या सगळ्या योजनांमुळे एका नव्या आव्हानाला तोंड द्यावं लागलं. ते आव्हान नॉन परफॉर्मिंग एसेट्स एनपीएच्या रूपाने सगळ्यासमोर उभं झालं. सहकार क्षेत्रामध्ये माझं आयुष्य गेलं जवळ. माझ्या सहकार संस्था आकाशापर्यंत उंच गेल्या आणि जशी प्रगती होत जाते तेव्हा मी आपल्याला सुद्धा सांगेन, एक लक्ष ठेवा की काही लोकांना दुसऱ्याचं यश पाहत नाही आणि अशी मंडळी जेव्हा सत्तेवर येतात तेव्हा काही ना काही संकट आपल्यासमोर उभा करण्याचा प्रयत्न करतात. त्या बाबतीत आपल्याला वाटचाल करीत असताना
तरी सर्वसामान्य शेतकरी, सर्वसामान्य नागरिक आणि विशेषतः तरुण या सहकार्याच्या माध्यमातून देशासमोरचं, स्वतःसमोरचं, गावासमोरचं कोणतेही संकट दूर करू शकतात. विशेषतः तरुणांना हात देऊन आर्थिक मदतीचं त्यांना मदत करून संपूर्ण अर्थकारण गावाचं, देशाचं आपल्याला बदलता येईल इतकी ताकद आपल्या या सहकार क्षेत्रामध्ये आहे. तुम्ही तरुण आहात आणि तरुण या अर्थाने मागे वळून पाहत असताना तुमच्या सासऱ्यावर काय काय संकट उद्भवतील हे जरा अभ्यास करा. कशामुळे ती आली हेही समजून घ्या आणि त्यातून सही सलामत पुढे करून पुन्हा नव्या मार्गाने जाण्यासाठी कोणते प्रयत्न चालू आहेत, पुढे कोण जाणार असेल मागच्याला ठेच, पुढच्याला शहाणपणे असं म्हणतात. तुमच्या सासऱ्यावर ठेच आली, तुम्ही त्यातलं शहाणे अशी आपल्याला विनंती आहे. 42च्या लढ्याचा मी उल्लेख केला. हा लढा आपण अज्ञानाविरुद्ध करूया, हा लढा आपण गरिबी विरुद्ध करूया, हा लढा आपण आपापसामध्ये आमच्यामध्ये जो असमतोलपणा आहे त्याविरुद्ध करूया. धार्मिक जातीय लढे आहेत त्याविरुद्ध आपण लढूया. ही नवी लढाई आहे 42 तुझ्या 42 वयात आणि आणखी एक 42चा विषय खूप महत्वाचा आहे. इंदिरा गांधींनी माडी लादली देशावर आणि त्या काळात त्यांनी आपल्या घटनामध्ये एक दुरुस्ती केली, त्याला 42वी घटना दुरुस्ती म्हणतात. ही खूपच महत्वाची आहे घटना दुरुस्ती. भारतीय राज्यघटनेच्या सरनाम्यामध्ये त्यांनी काही विचार, काही बदल घडवून आणले. त्या सरनाम्यामध्ये भारतामध्ये सर्व धर्म समभाव हा शब्द त्यांनी टाकला. सार्वभौम राष्ट्राची कल्पना त्यांनी टाकली. राष्ट्रीय विचार कोणतेही असो, परंतु या साऱ्या गोष्टी आजही नंतर आता सरकारने काही बदलल्या नाही. तो सरनामा आजही चालू आहे आणि तो चालू आहे. त्याकडेही लक्ष देऊया आणि त्या मार्गाने पुढे जाता जाता आपली सिंधुदुर्ग जाईल. या सिंधुदुर्ग या शब्दामध्ये जे सामर्थ्य आहे त्याबद्दल मी काही बोलण्याची गरज नाही. ही भूमी सुवर्णभूमी आहे. शास्त्र सांगताय की ज्या मातीमध्ये अक्षरशः सोन्याचे कण आहेत. एक टन जर माती उपसली आपल्या या भागातली जवळच्या जवळची सुद्धा तर 2-4 ग्रॅम सोनं सहज मिळतं असं शास्त्रज्ञ सांगताय. परंतु मायनिंग मधून आपण काढतो, मॅंगनीज काढतो, आयर्न काढतो, बॉक्साईट काढतो, परदेशात पाठवून देतो. त्या सोन्याचा वसा तिथल्या भूमीने घेतलेला आहे आणि त्या भूमीच्या तुम्ही माणसामध्ये हा सोन्याचा वसा आहे. सोन्याच्या तरी माणसं आपण आहात, तेव्हा आपल्याच्या एका सोनेरी कणाला तुम्ही सिंधुदुर्गचा बँकेचा अध्यक्ष केला आणि आमच्या भगिनी म्हणाल्या आता की आगामी निवडणुकामध्ये ते आमदार व्हावे. मला की माझी छाती बरीच सोडून आली. जावं ह्या बाजूला जर विधानसभेत जात असतील तर मी म्हणेन मी लोकसभेत जाईल. परंतु आमचे काहीतरी पक्ष वेगळे त्यामुळे शक्यतो आपण भांडण काढणार आणि तुम्ही निश्चितच बोलून घ्या. राणी आमचे मित्र आहेत, ते तुमच्या पाठीशी आहेत. गोव्यातल्या सरकार क्षेत्राबद्दल राणीला खूप अशी आत्मीयता आहे. अनेक वेळा आम्ही त्या संदर्भात चर्चा केलेली आहे. आपणही बरोबर होतात त्यावेळी आणि यावेळी वाटचाल करत असताना आपल्याला सहकार्यानेच पुढे जावं लागेल. पक्षीय राजकारण तेवढ्यापुरतंच, परंतु देश पुढे जाण्यासाठी सर्वांनी एकत्र येण्याची गरज आहे. त्या मार्गावर आपण चालूया. 42 ही आयुष्यामध्ये जसं म्हटलं जातं की हा 15 टप्पा आहे आणि हा 15 टप्पा पुढे काढून आपल्याला पुढे जायचं आहे. आता खरं तारुण्य आणि खरी कार्यक्षमता या 42व्या वाढदिवसापासून सुरू होत आहे. मनीष हे आपण लक्षात ठेवा आणि त्या दिवशी मार्गक्रमण
परमेश्वराचा संपूर्ण आशीर्वाद तुमच्या पाठीशी राहतील. आमची देवी शांतादुर्गेचे आशीर्वाद घेऊनच मिळालोय, ते तुमच्या पाठीशी आहे. संपूर्ण कुटुंबाचा आमचा आपल्याला आशीर्वाद आहे. आणि हे तुमचे मित्र, हा सभागृह जे भरलेले सभागृह मला दिसत आहे, त्याच्या चेहऱ्यावरचा उत्साह मला दिसतोय. या सर्वांचं सहकार्य तुमच्या पाठीशी आहे. हे पुढलं व्हायस्पीड सांगते की भविष्यकाळ हा तुमचा आहे. या भविष्यकाळाच्या घोड्यावर स्वार व्हा, आरूढ व्हा आणि आगे बढो असं सांगून मॉस्कोच्या एअरपोर्टवरती पाठवायचं. त्यावेळे थोडीशी अडचण झाली, तर बरोबर आपल्याबरोबर झालं. तेव्हा हा मला आशीर्वाद आणि आपले यश मला दिसताय समोर, ते साकार करण्याची जबाबदारी आपण घ्या अशी विनंती करतो. नमस्कार. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.